भारतीय जनता पार्टीची दक्षिण गोयची लोकसभा उमेदवार पल्लवी धेंपोन सोमारा सकाळी पणजेच्या महालक्ष्मी देवळात वचून देवीचे दर्शन घेतले। या वेळार तिचो घोव आणि पणजे शिगमोत्सव समितीचो अध्यक्ष श्रीनिवास धेंपोय हाजीर आशिल्ले। होळीची नियमित परबी म्हजे कडल्यान महालक्ष्मी देवी ही आमची ग्रामदेवता आणि तिची कृपा सगळ्यांचेर आसची ही हांव मनाकाळजान मागणी करता। देव बरें करूं।